खून अनिकेत कोथळे खून प्रकरणी आज 20 दिवसातील तपास अहवाल सादर होणार आहे तर सीआयडी तपासाचा अहवाल पुणे सीआयडी अधीक्षकांना सादर करण्यात येणार आहे मात्र अजूनही डीएनए अहवाल गुलदस्त्यातच आहे तर अनिकेत कोथळे हत्येप्रकरणी हा सीआयडी अहवाल आज सादर होणार आहे तर सांगलीमध्ये अनिकेत कोथळेची हत्या करण्यात आलेली होती पोलिसांकडून ही हत्या झाल्याची माहिती मिळते आणि त्यामध्येच आता हा अहवाल 20 दिवसानंतर तपास अहवाल सादर होणार आहे